नमस्कार मंडळी, आपल्या आगरी किचनमध्ये तुमचे स्वागत आहे। तर आज आपण बनवणार आहोत ओल्या बोंबलाची किमा बुर्जी। बोंबील फ्राय, बोंबलाचं कालवण तर तुम्ही खाल्लंच असेल, पण आज आपण बनवणार आहोत बोंबील किमा बुर्जी। ही अगदी सोपी आणि झटपट बनणारी रेसिपी आहे, तुम्हाला नक्की आवडेल। त्याआधी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राइब करायला विसरू नका। तर चला सुरू करूयात। सगळ्यात आधी आपण ओले बोंबील साफ करून घेणार आहोत। ओले बोंबील घेताना शक्यतो पांढरे व ताजेच घ्यावे, लाल घेऊ नका, जेणेकरून चव चांगली लागेल। आता आपण अशा प्रकारे वेळीचा वापर करून शेपूट व डोकी काढून घेणार आहोत। यामध्ये गाभोळी आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ठेवू शकता, नाहीतर काढून घ्यायचं। अशा प्रकारे सगळे बोंबील मी साफ करून घेते। तसेच मधून असं कापून घ्यायचं, म्हणजे काटा काढायला सोपं पडतं। हे बघा, असं सुरीने नाही तर हाताने मधला काटा काढून घ्यायचा। हे बघा, बोंबलातून काटा काढून मी ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत। आता आपण सुरीने असं कापून घ्यायचं, जेणेकरून मिक्सरमध्ये वाटताना लगेचच किमा होईल। आता असं दोन्ही हातांनी असं प्रेस करून त्यातलं थोडं पाणी काढून घ्यायचं आणि मिक्सरमध्ये असं वाटून घ्यायचं। बोंबील साफ करून वाटून घेतलेले आहे। आता बाकीचं साहित्य बघूया। इकडे मी वाटून घेतलेले बोंबलाचं किमा, ठेचलेला लसूण, बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, उभी चिरलेली मिरची, मसाला, हळद, मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे। सर्व साहित्याचे प्रमाण व टिप्स मी डिस्क्रिप्शन मध्ये मेन्शन केलेले आहे। कढई चांगली गरम झाली की त्यात एक पळी तेल घालूया। आता ठेचलेला लसूण चांगला परतवून घेऊयात। लसूण कच्चा ठेवू नका। लगेचच मिरची घालूया। त्यानंतर कांदा घालून चांगला परतवून घेऊयात। आता टोमॅटो घालूया। आता मीठ घालून सर्व मिक्स करून घेऊ। हळद, मसाला घालून मिक्स करूया।
मसाला शिजला की ओल्या बोंबलाचा वाटलेला किमा घालूया. आता गॅसची फ्लेम कमी आचेवरच ठेवून आपण 10 ते 15 मिनिटं शिजत ठेवणार आहोत. तसेच यामधील पाणी आटलं, थोडं सुकं झालं की आपण वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. तर तयार आहे आपली ओल्या बोंबलाची किमा बुर्जी रेसिपी. तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आगरी किचन या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपी घेऊन. धन्यवाद.